आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीची शेंगाची शेंग घालून तिखट डाळ। एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पण चवीला पण तेवढी भारीच आहे। चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपी बघूया। इथे शेवग्याची शेंग घालून मी मालवणी पद्धतीची तिखट डाळ बनवणार आहे। एकदम मस्त छान लागते चवीला एकदम। तर एक मी शेंग घेतलेली आहे, ही कापून घ्यायची आहेत आपल्याला असे साधारण, हे बघा असे, म्हणजे तुम्हाला, आणि याचे ना वरची साल असते ना ती पण अशी काढून घ्यायची। तर मी याला कापून घेते आणि साल काढून घेणार आहे याची। खूप छान लागते हा ही डाळ, अशी शेवगाची शेंग घालून बनवली तर अशीच आहे ना। मी याच्यानं साल वरच्या ना काढून घेते आणि त्यानंतर मी इथे डाळ घेतलेली आहे ही, ह्या वाटीनी 4 ते 5 जणांसाठी करते मी। अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ, एवढी मूग डाळ घेतलेली आहे। चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 पाण्यात आणि भिजत घालून ठेवलेली। अर्धा तास झालेला आहे। भिजत का घालून ठेवली, डायरेक्ट पण आपण करू शकतो, पण कशी शेवग्याची शेंग घालणार आहे ना, तर शेवग्याची शेंग कशी लवकर उकडेल, मग त्यासाठी भिजत घालून ठेवलेली अर्धा तास आधी। म्हणजे कसं 2 ते 3 शिट्यामध्ये चांगली आपली शेंग पण छान शिजून येईल आणि डाळ पण छान शिजून येईल त्यासाठी। त्यानंतर मला इथे लागणार आहे टॅमॅटो, एक मी टॅमॅटो घेतलेला आहे। मीठ चवीनुसार। फोडणीला आपल्याला लागणार आहे, इथे टॅमॅटो घेतलेला आहे, टॅमॅटो टाकायचं आपल्याला, चिरून घेतलेलं आहे मी। आणि फोडणीला लागणार इथे लसूण घेतलेली आहे मी, 2 ते 3 पाकळ्या अशा लसूण घेतलेल्या आहेत आणि अर्धा कांदा घेतलेला आहे। कढीपत्ता लागणार आहे, मोहरी लागणार आहे, मीठ घालायचंय, थोडंसं तेल घालायचंय आणि डाळ कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या होईपर्यंत चांगली उकडून घ्यायची आहे। तर मी एक उकडून घेते डाळ। एकदम सोपी रेसिपी। आणि आपल्याला मालवणी वाटप लागणार आहे, तर मी 2 चमचे एवढं मालवणी वाटप पण टाकणार आहे त्याच्यामध्ये। मालवणी वाटपाची रेसिपी आहे माझ्या चॅनलवर, त्याची लिंक मी देईन। तर ही डाळ ना मी उकडून घेते शेंग टाकून। मीठ टाकणार आहे आणि तेल टाकणार आहे यामध्ये। तेल थोडंसं 1 चमचा एवढं टाकायचंय आणि मीठ पण टाकायचंय चवीनुसार। डाळ बघा छान अशी शिजलेली आहे, शेंगा पण आपल्या छान अशा आहे बघा शिजले। आता फोडणीला घालून घेऊया। एकदम सोपी रेसिपी आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे, खूप चविष्ट लागते। तेल तापवून घेतलेले मातीच्या भांड्यामध्ये करते मी इथे, छान एक मस्त चव येते। तेल मी घातलेलं आहे 2 चमचे एवढं, चांगलं तापवून घेतलंय। राई चांगली तडतडली की त्यानंतर आपल्याला कांदा, लसूण, कढीपत्ता घालायचा आहे। कांदा, लसूण, कढीपत्ता, फोडणी चांगली एकदम गरम करायची आपली। त्यानंतर टाकायचं आपल्याला वाटप, लाल करायचे। फोडणी बघा मस्त छान अशी तडतडली आहे, लाल झालेली आहे। मी आता हे मालवणी वाटप टाकलेलं आहे, 2 चमचे एवढं वाटून घेतलेले मालवणी वाटपाची ना लिंक मी देईन। त्यानंतर इथे आपल्याला मालवणी मसाला घालायचा आहे, 1 चमचा एवढं। तुम्ही जसे तिखट जसं खाताय तसं त्यावरती आहे, जास्त पण टाकू शकता। त्यानंतर थोडीशी हळद परतून घ्यायचंय थोडंसं, आणि त्यानंतर आपल्याला टाकायची शिजलेली डाळ आपली। आता यामध्ये मी डाळ टाकते, आता ही थोडीशी जाड आहे, तुम्हाला जर पाणी हवं असेल तर पाणी टाकायचं। थोडंसं ना पाणी टाकते, उकळी आली की आपली ही डाळ तयार आहे। वरून 1 उकळी यायला द्यायची आहे, आपली डाळ तयार आहे, आणि वरून कोथिंबीर घालायची आहे। तर रेसिपी कशी वाटली, एकदम सोपी रेसिपी आहे। कमेंट करून जरूर सांगा, आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।
आपली ही डाळ आता तयार झालेली आहे, छान अशी मस्त शिजलेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा.